जा रे लवकर. तर मित्रांनो वाजले आता 2:15 वाजले असतील. झोपलेलो चांगलं आणि आता आलो गुरु सोडायला. काकडी कापून घेऊन आलो. जातो इथे बसतो खाली कुठेतरी. थांबो चल जा चरायला जा. शिंगा हात बघ बघ एवढीचे आहेत भोंडू. गावात टाकीन मुरगडवून. लय मस्ती खोर झालास रे. नाही समजत काय नाही. तो तिकडे काय काळ्या हा इकडे काय तो एक तिकडे हा एक. शाप गवत खाऊन टाका. बेनायला झाला नाही पाहिजे. खेळ लपाछुपी खेळ तिथे. या या मस्ती खोर. मित्रांनो गवत बघा किती कमी आहे इकडे. कारण का इकडे गुरं चरतात त्याच्यामुळे. तर इथे पण गवत भरपूर झाला जसा मंदिराच्या खाली झाला तसा. कुठे गेली रे ठीक आहे. मास्के असतात नाही ना लय सतवतात. गोकुल आणि हा तांबाट वर कुठं आहे ती. बघा नागती नाही केवढा केला नाही. एवढंच केलं नाही इथं तरी पण ती माकडांसाठी इथं थांबतं. हा बोललो इकडचा नलाचा पाईप आहे काय तो. एक शेंग बिंग पण नाही झाली. शेंग बिंग पण इथं शेंग हाय पण आता ही काय कवली नाही. आपली ही आहे दाणं नाही आहेत तिच्यात. जून झालेल्या पाहिजे होत्या. बाबा कुठे गेलं. अरे ह्याचा डोसका नाही कसला हेनबिलचा. हिनबिल काय बोलताव ना तुम्ही. डोक्याचा त्याला चांगला खांबा मारून त्याला चांगल्या त्या वरतीच्या डोक्यावरती हे करून केलेलं अंगात घालून त्याला पाळलं. पोपट नाहीत काय जोंधल्यांवर. अरे ह्या बोर्डा किती येतात. अजून नाही दिसला. आमच्या इकडे पहिलं बोंडीच्या सपाटात बोर्डा कुठं पोपट यायच्या संध्याकाळच्या वेळी. चांगल्या वरती बसून खायच्या त्या जोंधल्याना. तिच्या मारी नेम पण नाहीत त्याचा. फिरशी एक निशाणा. रात्री आलेलो फिरायला इकडं कोण डुकरा बिकरा दिसली नाही बा. तर मित्रांनो बघा या साईडला चोंडे केलेलेच नाही. ते पण आवाड केलेलं आहे का नाही मला माहित नाही. काय समजत नाही. आता आहेत आतमध्ये भेंडे भेंडे. गवत बघा किती झालंय. इथं आमची पिच असायची क्रिकेट खेळायची ह्या चोंड्यामध्ये. हरडीचा बघ. चले वर चल.
आयला येऊन येऊन भाताकडेच आले तिकडे. जावर ए हरण वर जात, वर जा वर जा, वरती जा वरती. तो बघा तो तिकडे बाबू वरती आहे एकदम.